हॅलो फ्रेंड्स, आज आपण मच्छी फ्रायची रेसिपी पाहणार आहोत। चला तर व्हिडिओला सुरुवात करूया। प्रथम कढईमध्ये 2-3 चमचे तेल टाकायचे। इकडे आपण आलं, लसूण आणि खोबरं मिक्सरला बारीक करून घेतलेले ते तेलामध्ये टाकायचे। याला छान हलवून घेऊया। 1 मिनिट याला आपण हलवून घेतलेले। इकडे माशामध्ये आपण हळद आणि मीठ टाकले। आपलं खोबरं छान परतून झाले। त्यात आपण हळद मीठ लावलेले मासे टाकूया। याला छान हलवून घ्यायचे। 2-3 मिनिटे मोठ्या गॅसवर याला परतून घ्यायचे। लहान मुलांसाठी ही रेसिपी नक्की करून पहा। लहान मुले तिखट खात नाही, तर अशा प्रकारे मच्छी फ्राय करून पहा, खूप छान लागतो। दोन 3 मिनिटे परतून झाल्यावर याला आपण झाकून ठेवायचे 5 मिनिटं आणि मध्ये मध्ये चेक करत राहायचे मासा शिजला आहे का नाही। 5 मिनिटांनंतर आपले मच्छी फ्राय तयार झालेला आहे। चला तर आपण सर्व करूया। तयार आहे आपली मच्छी फ्रायची रेसिपी। नक्की करून पहा। व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।